नमस्कार, मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आता जत्रांचा सीझन सुरू झालाय आणि कोकणातल्या जत्रा आणि मालवणी खाजा हे एक अतूट नातं आहे। मालवणी माणूस जत्रेस गेला आणि खाजा आणलं नाही असं कधी होत नाही। तर आज आपण हे मालवणी खाजा घरी कसं बनवायचं ते बघूया। तर हे खाजा बनवण्यासाठी मी 1 वाटी भरून चण्याचं पीठ म्हणजे बेसन घेतलेलं आहे। त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी भरून किसलेला गूळ आहे। 1 चमचा छोटा आलं किसून घेतलंय आणि 1 चमचा काळे तीळ घेतले तिथे। या पिठामध्ये मी या चमच्याच्या मापाने 1 चमचा भरून तेल गरम करून घालणार आहे। आता हे गरम तेल मी या पिठावरती घालून घेते। हे छान आपण मिक्स करून घेऊया। आता जे तेल घातले मी ते व्यवस्थित आपण लावून घ्यायचे आहे पिठाला अशा प्रकारे, म्हणजे जे आपण शेव गाळणार आहोत खाज्यासाठी ते खुसखुशीत होतात, घट्ट किंवा कडक असे होत नाही। अशा प्रकारे पीठ वळून होतं, म्हणजे आपलं तेल जे आहे ते व्यवस्थित लागलेलं आहे। आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मऊ मळून घ्यायचं आहे। आता हे मळलेलं पीठ आपण 10 मिनिटं झाकून ठेवूया। खाज्याची शेव तळण्यासाठी इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे। इथे मी आता चकलीचा साचा वापरलाय आणि अशा प्रकारे ही चकती वापरली आहे शेव तळून घ्यायची। जरा मोठे मोठे शेव आपल्याला तळून घ्यायचे आहेत। या साच्याला आतून छान तेल लावून घेतले आहे, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते चिकटून बसू नये। आता 10 मिनिटांनंतर या पिठाचा मी असा लांबट गोळा करून घेतला आहे, तो आपण साच्यामध्ये दाबून भरून घेऊया। आता तेल तापल्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला हे शेव तळून घ्यायचे आहे। एका बाजूने थोडेसे भाजल्यानंतर परतून घ्यायचे। अशा प्रकारे आलटून पालटून आपल्याला हे शेव व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे। अशा प्रकारे आपल्याला तांबूस रंगावरती शेव तळून घ्यायची आहे। आपली शेव तळून झाली आहे। आता आपण गूळ जो आहे तो मेल्ट करून घेऊया, म्हणजे आपल्याला खाज्यावरती कोटिंग करता येईल। मंद आचेवरती आपल्याला हा गूळ जो आहे तो मेल्ट करून घ्यायचा आहे। गॅस मोठा ठेवला तर गुळाचा पाक होईल, आपल्याला फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे। त्यामुळे जे खडे आहेत गुळामध्ये ते मोडून आपल्याला तो पूर्ण पातळ करून घ्यायचा आहे पहिल्यांदा। आता आपला गूळ वितळत आलाय, आपण हे काळे तीळ घालून घेऊया आणि इथे मी आलं किसून ठेवलेले आहे। आल्यामुळे खाज्याला खूप छान असा वास येतो। व्यवस्थित असं ढवळून घेऊया आपण। आपलं जे गूळ आहे ते पूर्ण विरघळत आलेलं आहे। इथे मी शेव तळलेली त्याचे तुकडे करून ठेवले आहेत, ते आता आपण लगेच टाकून घेऊया।
मेल्ट जो झालेला आहे गूळ, तो सगळा गूळ आपल्या ह्या शेवेला लागेपर्यंत आपल्याला मंद आचेवरती असंच ढवळत राहायचं आहे। गॅस आपला मंद आचेवरती असंच चालू आहे। पूर्ण असं ढवळत राहायचं, नाही तर ते एका ठिकाणी घट्ट होऊन राहतं। आपला वितळलेला गूळ जो आहे तो शेवेला पूर्णपणे सगळीकडे लागला आहे। या स्टेजला मी गॅस आता ऑफ करून टाकते। आता गूळ पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला सतत असंच ढवळत राहायचं आहे, नाहीतर याचा एका ठिकाणी गोळा तयार होईल। आपला मालवणी खाजा आता छान तयार झालेला आहे। तुम्ही पाहू शकता की आपण घातलेले तीळ आणि गूळ खाज्याला व्यवस्थित चिकटलेला आहे, कोटिंग व्यवस्थित झालेलं आहे आणि खाजा अतिशय खुसखुशीत सुद्धा झालेलं आहे। इथे तुम्ही पाहू शकता पटकन तुटलं ते। आजचा हा मालवणी खाज्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा।